या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या गटानं शिवसेनेचं निवडणूक चिन्ह असलेल्या धनुष्यबाणावर केलेल्या दाव्यासंदर्भात केंद्रीय निवडणूक आयोगानं मोठा निर्णय घेतलाय। निवडणूक आयोगानं मागील आठवड्यामध्ये शिंदे गट आणि ठाकरे गटाची बाजू ऐकून घेतली। या प्रकरणावर सुप्रीम कोर्टाकडून निकाल आल्यानंतरच निकाल देण्याचा निर्णय केंद्रीय निवडणूक आयोगानं घेतलाय, अशी माहिती समोर आली आहे। मिळालेल्या माहितीनुसार केंद्रीय निवडणूक आयोगात शिवसेनेची सुरू असलेली सुनावणी आता लांबणीवर पडण्याची शक्यता आहे, कारण निवडणूक आयोगात आता सुप्रीम कोर्टाच्या 14 फेब्रुवारीच्या सुनावणीनंतर निर्णय घेण्याची शक्यता आहे। विधान परिषदेच्या निकालानंतर काँग्रेसचा अंतर्गत कलह मोठ्या वळणावर येऊन पोहोचलाय। काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांच्याकडून विधिमंडळ पक्षनेते पदाचा राजीनामा सादर करण्यात आल्याची माहिती दिल्लीतील काँग्रेस सूत्रांकडून मिळते। नाशिक पदवीधर निकालाच्या दिवशी नाराजी व्यक्त करतानाच राजीनामा दिल्याची माहिती मिळते। आता दिल्ली हायकमांड याबाबत काय निर्णय घेणार, थोरातांचं मन वळवणार की नवा बदल घडवणार, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे। केंद्रीय नेतृत्व बाळासाहेब थोरात यांच्या संपर्कात असून त्यांच्या मनधरणीचे प्रयत्न केले जात असल्याची माहिती मिळते, पण बाळासाहेब थोरात मात्र आपल्या राजीनाम्यावर ठाम असल्याची माहिती मिळते। तसेच राजीनाम्याच्या पत्रात थोरातांनी आपण काँग्रेसच्याच विचारांनी पुढे जाणार असल्याचंही स्पष्ट केलंय। कनेड इथं शिवसेना आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या राडा प्रकरणातील संशयितांवर अटकेची कारवाई करण्यासाठी अखेर कणकवली पोलिसांना तब्बल 13 दिवसांनी मुहूर्त सापडलाय। रात्री उशिरा 10 जणांना पोलिसांनी अटक केली आहे। यात शिवसेना आणि भाजप या दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांचा समावेश आहे। 6 जणांना 307च्या गुन्ह्यात तर 4 जणांना 353च्या गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे। संशयितांना मंगळवारी दुपारच्या सुमारास न्यायालयात हजर करण्यात येणार आहे। अटकेतील संशयितांमध्ये 307 कलमाखाली कुणाल विजय सावंत, योगेश रमाकांत वाळके, मंगेश रामचंद्र सावंत, श्रीकांत नारायण सावंत, राजेश मधुकर पवार, निखिल प्रकाश आचरेकर, तर 353 कलमाखाली अनिल राजाराम पांगम, संतोष वसंत आंग्रे, संदीप बाळकृष्ण गावकर, तुषार श्यामसुंदर गावकर यांचा समावेश आहे। जिल्हास्तरीय मुख्यमंत्री सचिवालय कक्षाच्या क्षेत्रीय कार्यालयाच्या कामकाजाकरिता सिंधुदुर्ग जिल्ह्यात जिल्हाधिकारी कार्यालय सिंधुदुर्ग इथं मुख्यमंत्री सचिवालय कक्ष स्थापन करण्यात आलाय। या कक्षासाठी निवासी उपजिल्हाधिकारी हे पदसिद्ध विशेष अधिकारी असून नायब तहसीलदार, महसूल सहाय्यक, अव्वल कारकून यांची या कक्षाकरिता नियुक्ती करण्यात आलेली आहे, अशी माहिती विशेष कार्य अधिकारी तथा निवासी उपजिल्हाधिकारी आविश कुमार सोनोने यांनी दिली आहे। महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या मार्फत आयोजित करण्यात आलेली पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 5वी आणि पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 8वी रविवारी 12 फेब्रुवारीला जिल्ह्यातील 5वी साठी 44 केंद्र तर 8वी साठी 29 केंद्र असे एकूण 73 केंद्रांवर शिष्यवृत्ती परीक्षा होणार आहे, अशी माहिती प्राथमिक शिक्षणाधिकारी महेश धोत्रे यांनी दिली आहे। परीक्षेसाठी 5वी साठी 3799 विद्यार्थी तर 8वी साठी 2192 विद्यार्थी प्रविष्ट झालेत। विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्रावर येताना प्रवेश पत्र परीक्षेच्या ठिकाणी अनिवार्य आहे। या बातमीपत्राचे प्रायोजक होते SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।